हॅलो फ्रेंड्स, लेट अस कंटिन्यू नाव. तर आपण मागच्याच बघितलं होतं क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस असे दोन टाईपचे सॉलिड्स असतात. क्रिस्टलाइन म्हणजे काय, तर त्यांच्यामधले जे पार्टिकल्स आहेत त्यांच्यामध्ये रेग्युलर अरेंजमेंट आहे, एकानंतर एक व्यवस्थित अरेंजमेंट झालेली आहे. आणि अमॉर्फस मध्ये तसं नाहीये. तर क्रिस्टलाइन्स हॅव शार्प मेल्टिंग पॉईंट, त्यांचा मेल्टिंग पॉईंट फिक्स आहे. एक मेल्टिंग पॉईंट समजा असेल 120 डिग्री, 120 डिग्रीलाच ते मेल्ट होणार, खरं ते क्रिस्टलाइन आहे. आणि अनआयसोट्रॉपिक आपण बघितलं होतं. इन प्रॉपर्टीज रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स तुम्ही 10वीत शिकलेला. साइन आहे आपण साइन आर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. प्रत्येक सबस्टन्सचं एक एक वैशिष्ट्य असतं, एक स्पेशल असतं. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वेगवेगळ्या सबस्टन्सचा वेगवेगळा असतो. काही एक्झाम्पल्स इथे दिले आहेत: आईस, सॉल्ट, NaCl, सोडियम, गोल्ड, कॉपर, हे सगळे क्रिस्टलाइन सबस्टन्सेस आहेत. तर पुढच्या भागामध्ये त्यांनी सांगितलं की सिंगल क्रिस्टल ऑर्डर्ड रेग्युलर स्ट्रक्चर त्याच्यामध्ये आहे. अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स थ्रू आउट इट्स बल्क. मेजॉरिटी ऑफ दीज इन्क्लुडिंग मेटल्स पॉलिक्रिस्टलाइन आहेत. एक सिंगल ग्रॅन्युल आपल्याला मिळत नाही, सिंगल क्रिस्टल मिळवणं अवघड आहे. सिंगल क्रिस्टल इज डिफिकल्ट टू ऑब्टेन. डायमंड त्याचं एक्झाम्पल दिलेलं आहे. हे डायमंड एक सिंगल क्रिस्टल आहे. डायमंड हळूहळू तयार होतो, कार्बन पासून तयार होतो, तुम्हाला माहिती आहे. आणि अमॉर्फस सॉलिड, आता अमॉर्फस सॉलिड हा दुसरा प्रकार आहे. सो व्हॉट आर अमॉर्फस सॉलिड? इट इज अ सेकंड टाइप ऑफ सॉलिड. इट कॅन बी कन्सिडर्ड एज सुपर कूल्ड लिक्विड. जसं लिक्विड मध्ये लॉंग रेंज अरेंजमेंट नाहीये, त्याच्यामध्ये पार्टिकल्स हे व्यवस्थित अरेंज झालेले नाहीये. पार्टिकल्स आर नॉट अरेंज प्रॉपरली अँड हेन्स वी कॅन से दॅट इट इज सुपर कूल्ड लिक्विड. Constituent particles are randomly arranged. They do not have short range order. They melt over a temperature interval. त्यांना काय शार्प मेल्टिंग पॉईंट नाहीये. दे आर आयसोट्रोपिक. आता हे जे प्रॉपर्टीज आपण मगाशी बघितलं होतं, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फॉर एक्झाम्पल, ती जर बघितली, इट इज सेम इन ऑल डायरेक्शन. कुठल्याही डायरेक्शनने तुम्ही मेजर केलं तर ते सेमच आहे. ही आयसोट्रोपिक प्रॉपर्टी. त्याच्यानंतर आयसोमेरिझम आणि पॉलिमेरिझम. सो two or more substances having same crystalline structure are isomorphs. दोन सबस्टन्स असतील, त्यांचे स्ट्रक्चर जे आहे ते एकसारखं असेल तर त्याला आपण आयसोमॉर्फस म्हणायचं. फॉर एक्झाम्पल NaF आणि MgO, NaNO3 आणि CaCO3, म्हणजे सोडियम फ्लोराईड आहे, मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, त्यांचं जर बघितलं तर आयसोमॉर्फस आहे, म्हणजे त्यांची जी क्रिस्टल स्ट्रक्चर आहे ते एकसारखं आहे. पॉलिमॉर्फिझम, सिंगल सबस्टन्स दॅट एक्झिस्ट इन टू ऑर मोर क्रिस्टलाइन स्ट्रक्चर्स. दोन किंवा जास्त प्रकारचे स्ट्रक्चर्स आहेत. आता एक्झाम्पल त्यांनी दिलंय कॅल्साइट, ऑर्गनाइट. आता इथे जर बघितलं तर कॅल्साइट आणि ऑर्गनाइट आर टू फॉर्म्स ऑफ कॅल्शियम कार्बोनेट, CaCO3. कॅल्शियम कार्बोनेटचेच हे दोन फॉर्म आहेत, पण त्यांचं जे क्रिस्टल स्ट्रक्चर आहे ते वेगळं आहे, म्हणून त्याला पॉलिमॉर्फिझम असं नाव दिलं. आयसो म्हणजे सेम, पॉली म्हणजे वेगळं. दोन पेक्षा जास्त फॉर्म मध्ये तो सापडतो. डायमंड ग्राफाइट तर तुम्हाला माहितीच आहे, ते कार्बनचे रूप आहे. कार्बन कॅन बी फाउंड इन different forms, allotropic forms. They are polymorphic. The allotropy, polymorphism occurring in elements is called allotropy. आता पॉलिमॉर्फिझम म्हणजे काय? डिफरंट क्रिस्टल स्ट्रक्चर. आता CaCO3 हा एक कंपाऊंड आहे, पण कार्बन हा एक एलिमेंट आहे. एलिमेंट मध्ये असेल तर त्याला ॲलोट्रॉपी म्हणायचे. आणि जनरल टर्म त्यांनी काय सांगितलंय? पॉलिमॉर्फिझम. आता मेनी क्रिस्टलाइन फॉर्म्स ऑफ सिलिका आर नोन टू अस. तर अल्फा क्वार्ट्स आहे, बीटा क्वार्ट्स आहे, क्रिस्टोबेलाइट आहे. इथे एक्झाम्पल दिलेले आहेत, तुम्ही चित्र बघू शकता, टेक्स्टबुक मध्ये आहे. टेक्स्टबुक ऑनलाईन अवेलेबल आहे. तुम्ही ई बालभारतीच्या वेबसाईटवर गेलात तर हे टेक्स्टबुक फ्रीली अवेलेबल आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड्स हे बघूया. हॅलो फ्रेंड्स, लेट अस कंटिन्यू नाव. सो आयनिक क्रिस्टल्स, तुम्हाला माहिती आहे 3 टाईपचे सबस्टन्स आहेत. कंपाऊंडचा विचार केला तर आपण आयनिक बॉन्ड आहे, आयनिक क्रिस्टल्स, त्यामध्ये आयनिक बॉन्ड्स असतात, कोव्हॅलेंट बॉन्ड आहेत आणि कोऑर्डिनेट बॉन्ड आहेत. आता आयनिक बॉन्ड तुम्ही ऐकलेलं आहे, NaCl मध्ये असतो. इलेक्ट्रॉन ट्रान्सफर, whenever electron is transferred from one atom to another atom, we say that ionic bond is formed. Positive and negative cation and ion are formed, and then we say that ionic crystal is formed. For example, here they have said that constituent particles of ionic crystals are charged ions. Each ion have a sign of the charge, positive and negative, and oppositely charged
ions, they are attracted to each other, as you know, by electrostatic force of attraction. And these crystals are hard, brittle, कडक असतात, त्याचे तुकडे पडतात. हाय मेल्टिंग पॉइंट, त्यांचा मेल्टिंग पॉइंट खूप जास्त आहे. दे आर नॉन कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी इन सॉलिड स्टेट. जर तुम्ही सॉलिड स्टेट मध्ये जर बघितलं त्यातनं करंट जात नाही. आता त्याचं काय कारण आहे? बिकॉज देर आर नो करंट कॅरियर्स. आयन्स आर नॉट फ्री टू कॅरी करंट. बट वेन यू डिझॉल्व इट इन सोल्युशन, फॉर एक्झाम्पल NaCl डिझॉल्व्ड इन वॉटर, तर काय होतं, ते आयन सेपरेट होतात. सेपरेट झाला की नाही ते इकडून तिकडून जाऊ शकतात. तर एक्झाम्पल आहे NaCl, जसं मी तुम्हाला सांगितलं, K2SO4 आहे, म्हणजे पोटॅशियम सल्फेट, CaF2 कॅल्शियम फ्लोराईड, KCl पोटॅशियम क्लोराईड. हे जे कंपाऊंड्स आहेत त्या कंपाऊंडची नावं तुम्हाला आली पाहिजे. 9th स्टँडर्ड मध्ये तुम्ही रॅडिकल सगळे शिकला होता, आणि जर रॅडिकल आठवत नसतील तर त्याचं मी एक व्हिडिओ बनवतो, तुम्ही ते रॅडिकल्स बघू शकता. आणि त्या रॅडिकलची नावं जर तुम्हाला नसेल तर हे कंपाऊंडची नावं देणं फार सोपं जातं. काही मुलांना फार अवघड जातं, कारण 9th स्टँडर्ड मधले जे रॅडिकल्स आहेत ते पार्ट नाहीये. बेसिक आणि ऍसिडिक रॅडिकलची लिस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कोव्हॅलेंट नेटवर्क सॉलिड, कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स इन कोव्हॅलेंट नेटवर्क सॉलिड्स आर ॲटम्स. आता इथे ॲटम्स आहेत आणि त्यांच्यामध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड आहे. आता कोव्हॅलेंट बॉन्ड म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ते इलेक्ट्रॉन शेअर करतात. This results in rigid three-dimensional network which forms a giant molecule. So these are very hardest and most incompressible. हे फार कडक असतात आणि कॉम्प्रेस होत नाही. हाय मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट आहे. दे आर पुअर कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. एक्झाम्पल आहे डायमंड, क्वार्ट्स, बोरॉन नायट्राइड, कार्बोरॅन्डम. So are covalent network solids. Diamond is the hardest known substance. डायमंड जो आहे तो सर्वात हार्ड सबस्टन्स. ड्रिलिंग मशीन जे आहे, ज्या ठिकाणी जमिनीखाली ते ड्रिल करतात, मोठे मोठे खडक जे आहेत ते तोडून टाकतात, त्याच्या पुढे डायमंड लावलेले असतात, आर्टिफिशियल डायमंड लावलेले असतात, आणि ते डायमंड जे आहेत ते कुठल्याही प्रकारच्या खडकाला तोडू शकतात. कुठलेही दगड असतात त्याचे तुकडे तुकडे होऊन जातात. ग्राफाइट इज अ कोव्हॅलेंट सॉलिड येट इज सॉफ्ट अँड गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. आता ग्राफाइटचं एक्झाम्पल आणि डायमंड आणि ग्राफाइट मध्ये डिफरन्स आपण बघितलेला आहे 10th स्टँडर्ड मध्ये. तर तुम्हाला माहिती आहे की ग्राफाइटचं 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर आहे. 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं तर त्यामध्ये प्लेन शीट आहेत, त्याच्यामध्ये 3 बॉन्ड्स असतात, दुसरी शीट त्याच्यावरती आहे, त्याच्यावरती अशी शीट्स असतात, आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की ते सॉफ्ट आहे. नाव व्हॉट आर द स्ट्रक्चर ऑफ डायमंड अँड ग्राफाइट, व्हॉट आर टाइप्स ऑफ बॉन्ड्स, हे सगळं 10वीत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो आयोनिक सॉलिड्स आर गुड कंडक्टर्स ओनली ॲट हाय टेम्परेचर अबाव देअर मेल्टिंग पॉईंट. तर जेव्हा आयोनिक सॉलिड आपण पाण्यात डिझॉल्व्ह करतो किंवा ते हीट करून मेल्ट करतो तेव्हाच ते गुड कंडक्टर आहे, नाहीतर ते बॅड कंडक्टर आहेत. आता मॉलिक्युलर क्रिस्टल्स, एक्झाम्पल Cl2, CH4, H2, हे सॉलिडिफाय जर झाले, आता हे गॅसेस आहेत, क्लोरीन गॅस आहे, CH4 म्हणजे मिथेन, हा पण एक गॅस आहे, हायड्रोजन H2 हा एक गॅस आहे. हा जर तुम्ही सॉलिडिफाय केला तर तो क्रिस्टल स्ट्रक्चर तयार होतो, आणि ते मॉलिक्युलर क्रिस्टल त्यांनी सांगितलं, कारण मॉलिक्युल्स आहेत त्याच्यामध्ये. कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर मॉलिक्युल्स अनबॉन्डेड of the same substance. The force of attraction between them is very weak, that is weak dipole-dipole interaction. आता HCl आणि H2SO4, SO2 यांच्यामध्ये परमनंट डायपोल आहे, तर त्याच्यामध्ये अट्रॅक्शन असणार. वीक डिस्पर्शन ऑर लंडन फोर्सेस. आता CH4 मध्ये का डायपोल मुवमेंट नाहीये, पण टेम्पररी डायपोल तयार होऊ शकतो थोड्या वेळासाठी. इलेक्ट्रॉन एका बाजूला जास्त आहे आणि दुसऱ्या बाजूला कमी आहे, टेम्पररी पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज थोडंफार सेपरेशन होऊ शकतं आणि डायपोल तयार होतो, एकदम थोडासा. आणि त्याच्यामुळे जे वीक फोर्सेस तयार होतात त्यालाच आपण लंडन फोर्सेस म्हणतो, किंवा वीक डिस्पर्शन फोर्सेस म्हणतो. तर मोनो ॲटॉमिक सॉलिड्स आहेत, आर्गॉन, निऑन, ह्याचे तर ॲटम्स आहेत डायरेक्ट, आणि त्याच्यामध्ये जे अट्रॅक्शन आहे त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. आता H2O, NH3, HF याच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे. वीक इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस, लो मेल्टिंग पॉइंट, सॉफ्ट आहेत, लो मेल्टिंग पॉइंट आहे त्याच्यामध्ये. मेटॅलिक क्रिस्टल्स पुढचा प्रकार. सो दीज आर क्रिस्टलाइन सॉलिड्स फॉर्म्ड बाय ॲटम्स ऑफ द सेम मेटॅलिक एलिमेंट हेल्ड टुगेदर बाय मेटॅलिक बॉन्ड. मेटॅलिक बॉन्ड म्हणजे काय? आता मेटॅलिक बॉन्ड म्हणजे काय?